सर्वांचं स्वागत। आजच्या या आपल्या लेक्चरमध्ये व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस, करिअर्स इन आय टी अँड रिसेंट ट्रेंड्स इन आय टी। आपण सुरुवातीलाच आय टी म्हणजे काय हे बघितलं आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याची व्याख्या आपण बघितली आहे की ज्यामध्ये इन्फॉर्मेशन तयार करणं, ती गोळा करणं, त्याच्यावरती प्रोसेस करणं आणि नंतर मग ती साठवणं, स्टोरेज। सो ऑल दीज थिंग्स आर कवर्ड इन आय टी। या सगळ्या प्रोसेसेसना आपण काय म्हणतो, टुगेदर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी। आता या आय टीवरती डिपेंडंट अशा ज्या सर्व्हिसेस सध्या आहेत त्यांना म्हणतात आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस, आय टी ई एस। आता त्याला विविध नावांनी ओळखलं जातं, उदाहरणार्थ वेब एनेबल्ड सर्व्हिसेस, कारण मुळात वेब हे सुद्धा आय टीवरतीच डिपेंड आहे। त्याला रिमोट सर्व्हिसेस किंवा टेलिवर्किंग असंही म्हटलं जातं। सो ऑल दीज नेम रेफर टू बेसिकली आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस अँड दॅट इज डिपेंडंट ऑन आय टी। सो इट कवर्स द एंटायर अमाऊंट ऑफ ऑपरेशन्स विच एक्सप्लॉइट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फॉर इम्प्रूव्हिंग इफिशियन्सी ऑफ एन ऑर्गनायझेशन। म्हणजे काय, तर एखादं जे ऑर्गनायझेशन असतं, एखादी इन्स्टिट्यूट असतं, ऑर्गनायझेशन असतं, त्याची इफिशियन्सी वाढवणं। इफिशियन्सी म्हणजे काय, तर कमीत कमी रिसोर्सेसमध्ये जास्तीत जास्त आउटपुट घेणं, जे माणसं कमी असताना जास्त काम करणं म्हणा, हा एक त्यातला पैलू आहे। रिसोर्सेस कुठलेही असतील, तर हे नक्की कसं होतं आपण नंतर उदाहरणाच्या माध्यमातून पाहूया। द मोस्ट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट इज द व्हॅल्यू ॲडिशन ऑफ आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस। आता ही नक्की व्हॅल्यू ॲडिशन किंवा त्यामध्ये जी फायदा मिळतो तो नक्की कसा होतो, आता परत एकदा मी मागाशी म्हटल्याप्रमाणे त्या त्या उदाहरणात आपण तो बघू शकतो। उदाहरणार्थ मी आता एक साधं उदाहरण सांगतोच, टेलिवर्किंग आपण म्हणतोय, घरी बसून आपण काम करू शकतो किंवा ऑफिसपासून लांब असताना आपण त्या ऑफिसचं काम करू शकतो, हे आय टीमुळे शक्य झालेलं आहे। पूर्वी जे काम प्रत्यक्ष ऑफिसमध्ये जाऊन कार्यालयात जाऊन करावं लागत होतं, त्यात आपण कुठेही असताना, प्रोव्हाइडेड आपल्याकडे कनेक्टिव्हिटी म्हणजे इंटरनेट आहे, आपल्याकडे एखादा कम्प्युटर म्हणा आहे, तर तिथे आपण ते करू शकतो। सो दॅट्स अ व्हॅल्यू ॲडिशन। तुम्ही प्रवास न करता तीच गोष्ट घरी बसूनही करू शकता, तुमचाही फायदा होतो आणि त्या कंपनीचाही, ऑर्गनायझेशनचाही फायदा होतो। तुम्हाला प्रवास करावा लागत नाही, त्यावरती खर्च करावा लागत नाही, वेळ वाचतो, पैसा वाचतो, श्रम वाचतात, त्यामुळे कंपनीलाही तुम्हाला तो जो त्या टी एवरती म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्यावा लागणार होता तो सुद्धा त्यांना कमी देऊन चालतो, या दोघांचाही फायदा होतो। सो द व्हॅल्यू ॲडिशन कुड बी इन टर्म्स ऑफ कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट, इम्प्रूव्ड डेटाबेस, इम्प्रूव्ड लुक अँड फील एटसेट्रा। आता हे काही त्यांनी उदाहरणं दिली आहेत या ठिकाणी, कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट। जर पूर्वी तुम्ही एखादं ऑर्गनायझेशन बघा की त्यामध्ये आता त्यांनी एखादी वेबसाईट डेव्हलप केली असेल ज्या माध्यमातून ते आपल्या कस्टमरशी इंटरॅक्शन करतात, त्यांचे फीडबॅक घेतात, तर आता हे 24/7 ते कस्टमरशी रिले त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतात, त्यांची मतं जाणून घेऊ शकतात, ते कुठेही असताना कस्टमर कुठेही असताना कंपनीशी इंटरॅक्शन करू शकतो, कुठल्याही वेळी करू शकतो। उदाहरणार्थ इम्प्रूव्ह डेटाबेस, ज्या ठिकाणी पहिलं फक्त फिजिकल म्हणजे उदाहरणार्थ काही एखादं नोटबुक असेल, म्हणजे रायटिंगमध्ये ठेवलेला डेटाबेस असेल, त्याच्यापेक्षा जर तो एखाद्या डेटाबेस ॲप्लिकेशनमध्ये ठेवला असेल तर त्या डेटाबेस ॲप्लिकेशनमुळे येणारे सगळेच फायदे जे आपण एका पुढच्या टॉपिकमध्ये बघणार आहोत तर ते इथे मिळतात। इम्प्रूव्ड लुक अँड फील, वेबसाईटमुळे त्या ऑर्गनायझेशनला एक चांगला फील येतो, चांगला लुक मिळतो, फील येतो, एक अप्रोचेबल ऑर्गनायझेशन म्हणून त्या ऑर्गनायझेशनकडे आपण बघू शकतो। दीज आर सम ऑफ द आउटकम्स ऑर ॲडव्हान्टेजेस ऑफ आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस। So basically these advantages are grouped into two things, they can be direct or they can be indirect. Now the direct
इम्प्रूव्ड सर्विस आणि इनडायरेक्ट बेनिफिट्स म्हणजे काय? तर डायरेक्ट इम्प्रूव्ड सर्विस म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला लगेच तो फायदा दिसतो. तुम्ही वेबसाईट तयार केली, तुमचे कस्टमर्स वाढले, उदाहरणार्थ, हा डायरेक्ट बेनिफिट असू शकतो. किंवा तुम्ही आत्तापर्यंत फक्त 10 ते 5 या वेळामध्ये ते ऑर्गनायझेशन कस्टमरशी संपर्क साधू शकत होतं, आता किंवा कस्टमर त्या कंपनीशी फक्त 10 to 5 मध्ये संपर्क साधू शकत होता, किंवा त्यामध्ये तो शंका विचारू शकत होता, क्वेरीज विचारू शकत होता एखाद्या नॉलेज प्रोसेसिंग ऑर्गनायझेशन असेल तर. आता वेबसाईट आल्यामुळे काय झालं की तो 24 तास त्या वेबसाईटच्या माध्यमातून कंपनीशी एखादं त्याचा ईमेल पाठवू शकतो म्हणा, किंवा त्यामध्ये एखादा फॉर्म वेबसाईटवरती फॉर्म असेल तर त्या माध्यमातून आपली क्वेरी पोस्ट करू शकतो. जेव्हा ते ऑर्गनायझेशन त्याला शक्य असल्यास ऑटोमॅटिक पद्धतीने किंवा त्यानंतर मॅन्युअल पद्धतीने असेल तर नंतर तो रिप्लाय मिळू शकतो. म्हणजे शेवटी कस्टमर कधीही संपर्क साधू शकतो, हा डायरेक्ट बेनिफिट आहे. आणि याचा फायदा असा होतो, इनडायरेक्ट बेनिफिट, की कस्टमरला आता वाटतं की सर्व्हिस चांगली आहे या कंपनीची, त्यामुळे कस्टमर वाढतात, असाही एक बेनिफिट असू शकतो, त्याला इनडायरेक्ट बेनिफिट्स असं म्हणतात. सो अशा पद्धतीचे हे बेनिफिट्स आहेत. डायरेक्ट बेनिफिट्स कॅन बी रिअलाइज इमिजिएटली, वेअर ॲज इनडायरेक्ट बेनिफिट्स कॅन ऑकर ओवर अ पिरियड ऑफ टाईम. इनडायरेक्ट आपल्याला थोड्या वेळाने मिळतात. अशा पद्धतीने हे दोन पद्धतीचे बेनिफिट्स आपण इथे बघू शकतो. आता या आय टी सर्व्हिसेस, आपण ज्या आय टी एनेबल्ड सर्व्हिसेस जे आपण बघतोय त्याच्यामधले काही सेक्टर्स आहेत. आता इथे सेंटर्स म्हटले पण खरा शब्द किंवा योग्य शब्द त्या ठिकाणी सेक्टर्स होऊ शकतो. सो पॉप्युलर आय टी एनेबल्ड सेक्टर्स इफ यू कॅन थिंक आर कॉल सेंटर्स, इलेक्ट्रॉनिक पब्लिशिंग, मेडिकल ट्रान्सक्रिप्शन अँड सो ऑन. विल सी वन बाय वन व्हॉट दे आर. कॉल सेंटर्स, आत्ताच म्हटलं की हल्ली बऱ्याच कंपन्यांचे कॉल सेंटर्स असतात, त्या ठिकाणी आपण जे कस्टमर्स आहेत ते कॉल करून, तुम्ही आता मोबाईल कंपन्यांचे कॉल सेंटर्स असतात, अन्य काही कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स असतील तर त्यांच्या सर्व्हिसेस देण्यासाठी कॉल सेंटर्स असतात. इथे तुम्ही काही विचारू शकता, त्यातून आपली म्हणजे शंका असेल, काही वॉरंटी संदर्भात काही विचारायचं असेल किंवा अन्य काही प्लान संदर्भात विचारायचं असेल, तुम्ही विचारू शकता कॉल सेंटर्स. आणि या ठिकाणी काय असतं, त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनचं एक्सचेंज. आजकाल आपण बघतोय की कॉल सेंटर्सपेक्षा सुद्धा प्रत्येक कंपनीने आपली ॲप्स आणलेत आणि त्या ठिकाणी एक हेल्प डेस्क सॉर्ट ऑफ असते की ज्यामध्ये ऑटोमॅटिक त्या क्वेरीचा तुम्हाला रिप्लाय मिळू शकतो. हा भाग कॉल सेंटर्सला आय टी एनेबल्ड सर्व्हिसेसमुळे कसा बदल होतो कॉल सेंटरमध्ये हे आपण बघू शकतो. कॉल सेंटर जे प्रत्यक्षात आत्तापर्यंत होतं त्यामध्येही त्यांचा डेटाबेस असतो, कस्टमर कोण बोलतोय त्याचा नंबर तुमचा फक्त घेतला की त्या आपली सगळी हिस्ट्री आणि आपला सगळा डेटा त्यांना मिळू शकतो. दुसरा आहे इलेक्ट्रॉनिक पब्लिशिंग. इलेक्ट्रॉनिक पब्लिशिंग म्हणजे काय, तर प्रत्यक्ष पेपरवरती पब्लिश कुठलीही डॉक्युमेंट म्हणा किंवा पुस्तक म्हणा करण्यापेक्षा त्या ठिकाणी डायरेक्ट PDFच तयार होते. ई बुक आपण आपल्याला माहिती आहे, आणि अशा पद्धतीचं ई बुक आपण नुसतं डाउनलोड करून आपल्या मोबाईलवरती किंवा कुठल्याही कम्प्युटिंग डिव्हाइसवरती वाचू शकतो, टॅबलेटवरती वाचू शकतो. तर त्याला म्हणतात इलेक्ट्रॉनिक पब्लिशिंग. मेडिकल ट्रान्सक्रिप्शन, जे व्हॉइसच्या माध्यमातनं मेडिकल माहिती एकतर डॉक्टरनी किंवा नर्सेसनी जी काही सांगून ठेवलेली आहे तिचं टेक्स्च्युअल फॉर्ममध्ये कन्वर्ट करणं, ह्या सुद्धा एक मोठा उद्योग आहे. तर मेडिकल ट्रान्सक्रिप्शन अशा पद्धतीने ते होऊ शकतं की ज्यामध्ये जे काही बोललेलं आहे त्याचं एकतर मॅन्युअली किंवा इवन ऑटोमॅटिकसुद्धा त्या टेक्स्च्युअल फॉर्ममध्ये कन्वर्जन होऊ शकतं. डेटा सेंटर्स, अनेक म्हणजे अगदी मोठमोठी गुगलसारख्या कंपन्यांची डेटा सेंटर्स आहेत, तर काही अन्य कंपन्यांचीसुद्धा डेटा सेंटर्स असतात की ज्यामध्ये आपला युजरचा जो डेटा असतो तो ठेवलेला असतो, त्यांचं प्रोसेसिंग होतं तिथे, त्यांची मॅनेजमेंट असते, डेटा सेंटर्स. आणि ह्या डेटा हे प्रत्येकच जे फील्ड आहे त्या प्रत्येक फील्डचं मॅनेजमेंट आहे ते आय टी एनेबल्ड सर्व्हिसेसमुळे होतं. GIS मॅपिंग, जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम, GIS म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की आजकाल जमिनीची मोजणी होते ती सुद्धा ऑटोमॅटिक किंवा ऑनलाईन पद्धतीने होऊ शकते. म्हणजे त्या ठिकाणी उपग्रह त्या जमिनीचा फोटो घेतो
आणि ती जमीन कशी आहे, कुठे आहे, किती आहे याची मोजणी होऊ शकते. त्या फोटोचं प्रोसेसिंग होतं, ऑनलाईन प्रोसेसिंग होतं, आणि त्यानुसार तिची मोजणी म्हणा किंवा ती जमीन कशी आहे, ती शेतीसाठी योग्य होईल का, किंवा कोणत्या पद्धतीचं त्या जमिनीचं स्वरूप आहे, टेक्स्चर आहे, अशा पद्धतीची विविध माहिती त्या फोटोचं प्रोसेसिंग करून होऊ शकते, मिळू शकते. ERP एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. सो ERP बेसिकली इज यूज्ड इन व्हेरियस सेक्टर्स ऑफ एन ऑर्गनायझेशन, राईट? फ्रॉम म्हणजे एखादं ऑर्गनायझेशन असेल की ज्यामध्ये काही प्रॉडक्ट तयार होतं, त्याचा रॉ मॉल परचेस करण्यापासून त्याचं जे मॅन्युफॅक्चरिंग असतं, त्यानुसार त्याचे सेल्स असतात, मार्केटिंग असतं, अकाउंटिंग असतं, फायनान्स असतं, हे सगळे जे सेक्टर्स आहेत त्याचं एकत्रित एका सॉफ्टवेअरमध्ये प्रोसेसिंग होऊ शकतं, आणि त्याला म्हणतात एंटरप्राइज रिसोर्स प्लॅनिंग. या सगळ्या फील्डचं त्या ठिकाणी एक एक मॉड्यूल असतं, आणि त्या ठिकाणी ते प्रोसेसिंग होऊन मॅनेजमेंटला त्याचा एकत्रित एक रिपोर्ट मिळू शकतो. नेक्स्ट आहे नॉलेज मॅनेजमेंट अँड आर्चिव्हिंग. तर या ठिकाणी नॉलेज डिपेंडंट ऑर्गनायझेशन्स जे आहेत, त्या ठिकाणी माहिती तयार करणं, डेटाच्या माध्यमातून, इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून त्यानुसार त्याच्यावरती प्रोसेस करणं, त्याच्यावरती काही रिपोर्ट्स तयार करणं आणि ती नंतर स्टोअर करणं, अशा पद्धतीचं नॉलेज मॅनेजमेंट अँड आर्चिव्हिंग. आर्चिव्हिंग म्हणजे काय? लॉंग टर्म यूजसाठी ती माहिती स्टोअर करून ठेवणं, याला म्हणतात आर्चिव्हिंग. सो नेक्स्ट पॉईंट इज करिअर्स इन IT. सो विथ ऑल दोज बेनिफिट्स अँड वाय वी आर बेसिकली स्टडिंग दिस सब्जेक्ट, सो इट मेक्स यू इलिजिबल ॲटलिस्ट इन द डोमेन्स दॅट विल सी टुडे. म्हणजे आता आपण जे काही बघणार आहोत त्याचं फंडामेंटल नॉलेज तुम्हाला या 11वी 12वीचं जे IT आहे त्यातनं मिळणार आहे. त्यातनं तुम्ही ॲडिशनल पुढे जाऊन जे शिक्षण घ्याल किंवा त्यातनं जे काही थोडासा एखादा कोर्स कराल, त्यातनं तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या करिअरला, जॉबला, किंवा एखादा इवन स्वतःची इंडस्ट्री टाकणं, एखादा स्टार्टअप तयार करणं, अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, आपलं करिअर डेव्हलप करू शकता, हा उद्देश आहे. सो विल सी व्हेरियस करिअर्स पॉसिबल विथ दिस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. द फर्स्ट इज वेब डिझायनर अँड डेव्हलपर. सो आपल्याला माहिती आहे की अनेक वेबसाईट्स आज आपण बघतोय, तर हे या ज्या वेबसाईट्स आहेत तर त्या तयार करण्यासाठी दोन पद्धतीची माणसं लागतात. एक असतो त्याला म्हणतात वेब डिझायनर आणि दुसरा असतो वेब डेव्हलपर. वेब डिझायनरचं काम बेसिकली त्यातला जो लुक अँड फील आहे त्या वेबसाईटचा, त्यामध्ये ती वेबसाईट कशी दिसणार, त्याच्यावरती कुठल्या पद्धतीचे इमेजेस, व्हिडिओज असतील, त्यामध्ये त्यांचं प्लेसमेंट कशी होणार, याला म्हणतात वेब डिझायनिंग. आणि ते प्रत्यक्ष त्याचं जे स्क्रिप्टिंग किंवा कोडिंग असतं तो जो करतो त्याला म्हणतात वेब डेव्हलपर. ह्या दोन वेगळ्या टेक्नॉलॉजीज किंवा फील्ड्स असली तर हे एकत्रित आपण इथे समजून घेतो, वेब डिझायनर अँड डेव्हलपर. वेब डिझायनर सॉर्ट ऑफ आर्टिस्टिक अप्रोच झाला आणि डेव्हलपर हा टोटली कोडिंग अप्रोच झाला. आणि यासाठी आपण ज्या आता टेक्नॉलॉजीज बघतोय, HTML, CSS, JavaScript किंवा काही सर्व स्क्रिप्टिंग लँग्वेजेस नंतर आहेत PHP सारख्या, तर त्या आपण नंतर बघणार आहोत. तर ह्या सगळ्याचा वापर या ठिकाणी, सगळ्याचं म्हणण्यापेक्षा त्या त्या ठिकाणी त्या त्या गोष्टींचा वापर करावा लागतो. नेक्स्ट आहे सॉफ्टवेअर डेव्हलपर. सो सॉफ्टवेअर डेव्हलपर एक वास्ट फील्ड आहे की ज्यामध्ये अनेक पद्धतीची लँग्वेजेस आहेत आपल्याकडे, डोमेन्स आहेत, काही सिस्टीम प्रोग्रामिंग म्हणतात, ॲप्लिकेशन डेव्हलपर्स असतात, त्यानंतर अशी अनेक फील्ड्स, मी आता सगळीच सांगणार नाही तुम्हाला. ही सगळी जी फील्ड्स आहेत ती एका सॉफ्टवेअर डेव्हलपर ह्या मेन डोमेनमध्ये येतात. इवन त्याच्यामध्ये काही छोटी छोटी फील्डसुद्धा आहेत, म्हणजे आता नंतर पुढे आपण वेगळं बघणार आहोत की गेम डेव्हलपर आहे. मुळात बेसिकली हे सॉफ्टवेअर्स असतं. सो इट इज पॉसिबल टू हॅव अ करिअर ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर विथ ऑल दोज लँग्वेजेस दॅट यू मे लर्न आफ्टरवर्ड्स. नेक्स्ट इज डेटाबेस मॅनेजर. आता तुम्ही फेसबुक वापरता, व्हॉट्सअप वापरता, हे सगळं जे की ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्याचं बेसिक पार्ट आहे डेटाबेस, जो आपण आता नेक्स्ट टॉपिकमध्ये बघणार आहोत. डेटाबेसशिवाय अशा पद्धतीची सॉफ्टवेअर जी प्रत्येक तुम्ही माहिती, तुम्ही कोणते एखादा फोटो ठेवता, एखादा व्हिडिओ ठेवता, तुमची स्वतःची प्रोफाईल इन्फॉर्मेशन असते, ही सगळी माहिती अशी तुम एकाची झाली अशी करोडो माणसांची इन्फॉर्मेशन आणि त्याने ठेवलेला डेटा असतो, जो एकत्र
एकमेकांशी रिलेटेड असतो. या सगळ्या डेटाचं मॅनेजमेंट करण्यासाठी डेटाबेस लागतो. तर हा डेटाबेस वापरायला आपण शिकलो तर डेटाबेस मॅनेजर म्हणून आपल्याला जॉब मिळू शकतो. त्यासाठी काही SQL सारखा लँग्वेजेस आपण नंतर बघणार आहोत. इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ॲनालिस्ट, आपण आपल्याला माहिती आहे की हल्ली जसं वेबसाईट्स वाढल्यात तसे त्यांच्यावरती त्यांच्या डेटावरती होणार, त्या कंपन्यांवरती होणारे, त्यांच्या डेटावरती होणारे अटॅक्स, ऑनलाईन अटॅक्ससुद्धा वाढले. त्यामुळे त्या कंपनीतल्या माणसांनी नक्की आपली इन्फॉर्मेशन बाहेर जाऊ नये म्हणून कसं वागावं, आणि त्याचबरोबर बाहेरून कोणी त्या कंपनीतल्या किंवा त्या ऑर्गनायझेशनवरच्या डेट ऑर्गनायझेशनवरील डेटा जो असेल त्यांचा ऑर्गनायझेशनचा, तर त्याच्यावरती बाहेरून अटॅक होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी, यासाठी हे जे फील्ड आहे इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ॲनालिस्ट हा काही डिझाईन तयार करतो. त्या डेटा कसा ठेवायचा, त्यामध्ये ती ॲप्लिकेशन कशी डेव्हलप करायची, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असल्या पाहिजेत, इन्फॉर्मेशन युजरकडनं कशी घ्यायची, या सगळ्या गोष्टी हा इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ॲनालिस्ट ठरू शकतो. एखादं ॲप्लिकेशन तयार असेल तर ते सिक्युअर आहे की नाही ह्याचासुद्धा तो स्टडी करून सर्वे करून देऊ शकतो. नेक्स्ट इज प्रोफेशनल अकाउंटंट. या ठिकाणी पुढे आपल्याला एक SOP मध्ये ग्नू खाता नावाचं एक ॲप्लिकेशन आहे जे फ्री सॉफ्टवेअर आहे. सो युझिंग कम्प्युटराइज्ड अकाउंटिंग सॉफ्टवेअर लाईक ग्नू खाता वन कॅन सक्सेसफुली हँडल अकाउंटिंग वर्क ऑफ एनी स्मॉल ऑर लार्ज स्केल ऑर्गनायझेशन. प्रत्येक ऑर्गनायझेशनला अकाउंटिंग लागतं, जे आर्थिकदृष्ट्या जे काही व्यवहार त्या ठिकाणी होतात त्याचं अकाउंटिंग करावं लागतं, आणि हे ग्नू खातासारख्या सॉफ्टवेअरमधनं केलं जाऊ शकतं. आपल्याला टॅली वगैरे असं माहिती असेल तर त्यासाठी एक त्याचं जे ओपन सोर्स पद्धतीचा एक व्हर्जन आपण म्हणू, व्हर्जन म्हणण्यापेक्षा वेगळं सॉफ्टवेअर आहे जे ओपन सोर्स आहे आणि बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये ते वापरू शकतो, तर ते जर आपण शिकलो तर आपण प्रोफेशनल अकाउंटंट म्हणून सुद्धा काय करू शकतो, जॉब करू शकतो. फिनान्शियल ॲडवायझर, आर्थिक सल्ले देणारा. आता प्रत्यक्षात नुसतं IT चं नॉलेज घेऊन फिनान्शियल ॲडवायझर होता येत नाही, तर त्यासाठी कॉमर्स या क्षेत्राचं मुळात ज्ञान असावं लागतं. परंतु असं ज्ञान जर असेल तर IT चा वापर करून त्या क्षेत्रातले जे रिसेंट ट्रेंड्स आहेत ते माहिती करून घेऊ शकतो. उदाहरणार्थ शेअर मार्केट असेल किंवा अन्य काही गुंतवणूक पर्याय असतात, तर त्यांची सद्यस्थिती आपण स्वतः जाणून घेऊ शकतो, त्यामध्ये असणारे खास खळगे आपण स्वतः जाणून घेऊ शकतो, आणि आपल्याला जी माहिती आहे ती अनेकांना आपण देऊ शकतो. त्या माध्यमातून आपण फिनान्शियल ॲडवायझर म्हणून आपण करिअर करू शकतो. आपल्याला माहिती आहे की काही अशी यूट्यूब चॅनल्ससुद्धा आहेत की ज्यामध्ये अशा पद्धतीची माहिती दिली जाते. नेक्स्ट आहे सायबर ॲडवायझर. मगाशी आपण जे बघितलं की इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ॲनालिस्ट, तशाच पद्धतीचा हा सायबर ॲडवायझर आहे, परंतु मोस्टली वेबसाईट किंवा तत्सम ज्या काही गोष्टी होतात की ज्यावरती अटॅक होतात, तर तो त्यामध्ये सायबर ॲडवायझर मदत करतो किंवा ती माहिती देतो हे अटॅक कसे टाळायचे. उदाहरणार्थ तुम्हाला माहिती असेल की काही कंपन्यांच्या किंवा सरकारचे जे वेबसाईट्स आहेत त्यावरती सुद्धा हल्ली हल्ले झाले होते, सायबर अटॅक झाले होते, तर ते हल्ले कसे टाळू शकतो, आपली माहिती आपण सुरक्षित कशी ठेवू शकतो हे सायबर ॲडवायझर ठरवतो. मुळात हे दोन्ही गोष्टी मगाशी जे म्हटलं की इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ॲनालिस्ट आणि आत्ताचा हा सायबर ॲडवायझर, हे मुळात दोन्ही एकाच सिक्युरिटी या फील्डशी निगडित आहेत. नेक्स्ट इज ॲनिमेटर. तुम्ही कार्टून सिरीज बघता तर याच्यामध्ये जे ॲनिमेशन केलेलं असतं ते मोस्टली आजकाल नुसत्या हाताने करण्यापेक्षा त्यामध्ये कम्प्युटरची मदत घेतलेली असते. बाहुबलीसारखे मूवीज तुम्ही बघितलेत की ज्यामध्ये ॲनिमेशनचा प्रचंड वापर केलेला आहे. तर एक चांगलं सध्याचं करिअर आहे की जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची काही सॉफ्टवेअर्स शिकून त्यामध्ये करिअर करू शकता. आता ॲनिमेशनमध्ये सिम्पल म्हणायचं झालं तर ब्लेंडर नावाचं एक खूप चांगलं सॉफ्टवेअर आहे की ज्यामध्ये 3D मूवीज आपण तयार करू शकतो. याच्या व्यतिरिक्त ॲनिमेशनसाठी जे थोडक्यात तुमचं इमेज प्रोसेसिंगसाठी एक गिम्प नावाचं न्यू इमेज मॅनिप्युलेशन प्रोग्राम हे एक सॉफ्टवेअर आहे जे फोटोशॉप सारखंच आहे. त्यानंतर इनस्केप नावाचं एक सॉफ्टवेअर आहे की जे कोरल ड्रॉ सारखं आहे. तर अशा पद्धतीची सॉफ्टवेअर्स तुम्ही वापरू शकता. गेम डेव्हलपर, बऱ्याच जणांना गेम्स आवडतात, जे तुम्ही गेम्स
आवडीने खेळता तर ते डेव्हलप करण्याचं एक फार मोठं प्रचंड क्षेत्र आहे, की ज्यामध्ये जर तुम्ही त्या गेम्स कसे करायचे हे शिकलो आपण, त्यामध्ये ॲक्च्युली आपण चांगले चांगले गेम्स तयार करू शकतो जे ॲट्रॅक्टिव्ह असतील, तर बरेच जण ते डाउनलोड करतात, त्यामध्ये ॲड्स चालतात, आपण स्वतःही गेम डेव्हलप करू शकतो किंवा एखाद्या गेम डेव्हलपमेंट कंपनीमध्ये आपण स्क्रिप्टर किंवा प्रोग्रामर म्हणून जॉईन करू शकतो. यामध्ये तुम्हाला नुसत्या कोडिंग स्किल बरोबरच कल्पनाशक्ती आणि सृजनशीलता, क्रिएटिव्हिटी, सृजनशीलता आणि इमॅजिनेशन, कल्पनाशक्ती, म्हणजे एखादा नवीन गेम कसा असेल, त्यामध्ये काय काय असेल, ती त्याच्यामध्ये कोणती कोणती काय म्हणतात त्याला पात्र असतील, कुठले कुठले त्यामध्ये टायटल्स असतील, त्यामध्ये त्यांचे रोल्स कसे असतील, हे सगळंच बघावं लागतं. इट्स मोर दॅन सिम्पल स्क्रिप्टिंग. नेक्स्ट इज ऑडिओ व्हिडिओ एडिटर, हे सुद्धा एक क्षेत्र आहे. साऊंड फोर्ज असेल, केडेन लाईव्ह लाईव्ह असेल, ऑडॉसिटी, ऑडॉसिटी साऊंड फोर्ज हे ऑडिओ प्रोसेसिंग ॲप्लिकेशन्स आहेत. ऑडॉसिटी हे फ्री आहे, ओपन सोर्स आहे. केडेन लाईव्ह हे व्हिडिओ प्रोसेसिंग आहे. अशी बरीच ॲप्लिकेशन्स आहेत की जी तुम्ही ऑडिओ आणि व्हिडिओच्या प्रोसेसिंगसाठी, एडिटिंगसाठी वापरू शकता आणि त्या माध्यमातून आपण जॉबही करू शकतो. सो आपण काही प्रातिनिधिक क्षेत्र बघितले की ज्यामध्ये ही करिअर म्हणून आता उपलब्ध आहेत. लास्ट जो पॉईंट आहे, रिसेंट ट्रेंड्स इन आय टी. रिसेंट ट्रेंड्स इन आय टी म्हणजे आत्ता जे आय टीमध्ये काही ट्रेंड्स चालू आहेत ते कोणते आहेत. पहिला आहे ग्रीन कम्प्युटिंग. तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस वापरतो कुठल्याही पद्धतीचं, तर त्यामध्ये जे पार्ट्स असतात, उदाहरणार्थ आपण कम्प्युटरमध्ये मॉनिटर आहे, कीबोर्ड आहे, त्याची रॅम आहे कम्प्युटरची, तर हा जर कम्प्युटर बंद पडला तर ती जी आतली डिव्हायसेस असतात, समजा त्यातलं एखादं फॉल्टी झालं, आपण काय करतो ते टाकून देतो. पण ते टाकून दिल्यानंतर त्याचं डिग्रेडेशन होत नाही, कारण ते मुळात बायोलॉजिकल डिव्हाइस नाही आहे. मग असे काही पार्ट्स असतात, उदाहरणार्थ मेमरी आहे तुमच्याकडे किंवा बॅटरी आहे कम्प्युटरची, ती बॅटरी जर तुमची खराब झाली तर आपण जर टाकून दिली तर त्यामध्ये असे काही पर्यावरणाला हानिकारक गोष्टी असतात की ज्यामध्ये पर्यावरणाला आणि एकूणच त्यामुळे आपण सर्वांनाच त्याचा त्रास होतो. सो ग्रीन कम्प्युटिंग इज द स्टडी अँड प्रॅक्टिस ऑफ एन्व्हायरमेंटली सस्टेनेबल कम्प्युटिंग ऑर आय टी. टेक्नॉलॉजी किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी वापरायचीच, परंतु ती पर्यावरणाला अनुकूल कशी असेल याचा विचार ज्याच्यामध्ये होतो त्याला म्हणतात काय म्हणतात, ग्रीन कम्प्युटिंग. सो ह्याचे जे गोल्स आहेत ग्रीन कम्प्युटिंगचे, ते बऱ्याच अंशी ग्रीन केमिस्ट्रीशी समान आहेत. द फर्स्ट इज टू रिड्यूस द यूज ऑफ हझार्डस मटेरियल्स. तर आपल्या ज्या बॅटरी टेक्नॉलॉजीज आहेत त्यामध्ये चेंजेस होत आहेत आणि प्रत्येकच जे डिवाइस आहे त्याची साईज कमी होते. त्यानंतर त्या डिवाइसचं जे लाईफ आहे ते जास्तीत जास्त वाढेल कसं याचा विचार होतो, जेणेकरून त्याचं जे वेस्टेज आहे ते कमी होईल. नेक्स्ट, टू मॅक्सिमाइज एनर्जी इफिशियन्सी ड्युरिंग द प्रॉडक्ट्स लाईफ टाईम. पूर्वी CRT मॉनिटर्स असायचे, त्याला खूप एनर्जी लागायची, वीज लागायची, आणि जेवढी वीज जास्त खपणार तेवढं पर्यावरणाचं नुकसान जास्त होणार. आता LCD LED अशा पद्धतीचे मॉनिटर्स असतात, प्लाझ्मा TV, की ज्यांना इलेक्ट्रिसिटी कमी लागते, त्यांचं कन्झम्पशन इलेक्ट्रिसिटीचं कमी असतं. सो अशा पद्धतीने ते एनर्जी इफिशियंट असतात, ज्यामुळे पर्यावरणाचं रक्षण होण्यास मदत होते. नेक्स्ट, टू रिसायकल ऑर बायोडिग्रेडेशन ऑफ नॉन फंक्शनल प्रोडक्ट्स अँड फॅक्टरी वेस्ट. आपण जे प्रॉडक्ट्स वापरतो किंवा फॅक्टरीतनं हे प्रॉडक्ट तयार होताना जे काही वेस्ट तयार होतं त्याचं सुद्धा रिसायकलिंग किंवा बायोडिग्रेडेशन अशा पद्धतीचं काय होऊ शकतं, यामध्ये विचार होतो. सो दिस इज ऑल अबाउट ग्रीन कम्प्युटर. नेक्स्ट इज इंटरनेट ऑफ थिंग्स. आपण गेलो एक कम्प्युटर नेटवर्क बघितलं की ज्यामध्ये ते नेटवर्क म्हणजे कम्प्युटर्स किंवा तत्सम ज्या डिव्हायसेस आहेत, प्रिंटर्स असेल, प्रिंटर असेल, स्कॅनर असेल, यांचं नेटवर्क आपण बघितलं. पण इंटरनेट ऑफ थिंग्स जसं नाव आहे, हे सगळ्या ज्या आपण गोष्टी विचार करू शकतो, थिंग्स ज्या हार्डवेअर संदर्भात आहेत, आपले होम अप्लायन्सेस असतील, काही
सेन्सर्स असतील, या सगळ्यांचं जो नेटवर्क बनवलं त्याला म्हणतात इंटरनेट ऑफ थिंग्स. उदाहरणार्थ तुम्ही, तुम्हाला हल्लीच्या ॲडव्हर्टाईजमेंट्स माहिती आहेत की अलेक्सा डिम द लाईट. आपण नुसती तोंडाने अशी ऑर्डर देऊन आपल्या घरातल्या लाईट्स आपण डिम करू शकतो. हे का शक्य होतं? कारण इंटरनेट ऑफ थिंग्स आहे. तो तुमचा जो घरातला लाईट आहे त्याच्यामध्ये सेन्सर्स असतात, किंवा तुमची सर्किटरी आहे त्यामध्ये सेन्सर्स असतात, आणि ते सेन्सर्स इंटरनेटद्वारे तुमच्या सिस्टीमला जोडलेले असतात. आणि जेव्हा अशा पद्धतीची कमांड तुम्ही सिस्टीमला देता तेव्हा त्या माध्यमातून तुमचे जे लाईट्स आहेत, फॅन्स आहेत, किंवा जी अनेक डिव्हायसेस आहेत त्याच्यावरती आपण काय करू शकतो, त्यांना कंट्रोल करू शकतो. सो त्याला म्हणतात IoT, इंटरनेट ऑफ थिंग्स. आणि यामध्ये काय होतं की इफिशियन्सी वाढतात. तुम्हाला तुम्हाला तुम्ही कुठेही असताना तुम्ही घरातल्या इन्स्ट्रुमेंट्स, ज्या अप्लायन्सेस आहेत ते वापरू शकजे, त्यांची कंट्रोल करू शकता. त्यामुळे तिथे जास्त इफिशियंटली आपण काय करू शकतो, त्याचं वर्किंग करू शकतो. तुम्ही घरात न बसता सुद्धा घरातल्या गोष्टी वापरू शकता, रिसोर्सेस कमी लागतात त्यामुळे. क्लाउड कम्प्युटिंग, ज्या सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर असेल, हार्डवेअर असेल, स्टोरेज असेल, डेटाबेसेस असेल, अनेक गोष्टी आहेत. या सर्व्हिसेस जर इंटरनेटच्या माध्यमातून दिल्या तर त्याला म्हणतात क्लाउड कम्प्युटिंग. कम्प्युटिंग संदर्भातील सगळ्या सर्व्हिसेस जर आपण इंटरनेटच्या माध्यमातून देऊ शकलो तर त्याला म्हणतात क्लाउड कम्प्युटिंग. सो त्याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत, त्यातले प्रामुख्याने म्हणजे कसं की इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस, IaaS. म्हणजे काय की आपण नुसतं कम्प्युटर परचेस करतो, त्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम नसते. तर त्याला त्याच्यामध्ये आपण मध्यंतरी बघितले 2-3 लेक्चरच्यापूर्वी की त्यामध्ये प्रोसेसर असतो, रॅम असते, मॉनिटर असतो, कीबोर्ड असतो, अशा अनेक डिव्हायसेस असतो. तर ही अशा पद्धतीची हाय एंड मशीन तुम्ही परचेस करू शकता काही ठराविक काळासाठी. तुम्हाला ती त्याला म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस. यामध्ये प्रत्यक्ष घरात तुमच्या ती मशीन येत नाही, परंतु तुम्ही ब्राउझरमधनंच अशा पद्धतीचे जे कॉन्फिग्रेशन आहे, हाय एंड कॉन्फिग्रेशन आहे, ते तुम्ही वापरू शकता. सर्व्हर तुम्ही वापरू शकता टाइम बेस्ड त्याचं भाडं दिल्यानंतर. स्टोरेज, गुगल ड्राईव्ह तुम्हाला माहिती असेल की ज्यामध्ये तुम्हाला 15 GB फ्री मिळतं, आणि त्याच्यावरती जर द्यायचं असेल तर तुम्हाला महिन्याला काही ठराविक रक्कम दिल्यानंतर ते स्टोरेज मिळू शकतं. ते ऑनलाईन असतं, ब्राउझरमधनं ॲक्सेस करू शकतो, कुठेही ॲक्सेस करू शकतो, हा त्याचा फायदा आहे. ऑनलाईन असे डेटाबेसेससुद्धा वापरता येतात. डेटाबेस म्हणजे काय आपण पुढे बघणार आहोत. सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस असतं, म्हणजे मागे आपण इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस बघितलं. त्यानंतर सो प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस, पास मागे होतं ते IaaS. त्यानंतर प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस, प्लॅटफॉर्म म्हणजे काय, त्यामध्ये मग असे आपण जे हार्डवेअर बघितलं त्यामध्ये एखादी ऑपरेटिंग सिस्टीम किंवा एखादं सॉफ्टवेअर टाकून एक प्लॅटफॉर्म तयार होतो, तो प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस घेऊ शकतो. म्हणजे विंडोज चालवणारं हाय एंड मशीन असं एक प्लॅटफॉर्म मला करून दे, किंवा लिनक्स चालवणारं हाय एंड मशीन असं एक प्लॅटफॉर्म मला करून दे, आणि त्याचं महिन्याला भाडं अशा बदलेल. सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस, तुम्ही आता बरेच जण जसं मग असे आपण गुगल ड्राईव्ह बघितलं तसं गुगल डॉक्स वापरत असाल, ही जी डॉक्स आहेत जर ती तुम्हाला कुठलंही सॉफ्टवेअर टाकण्याची आवश्यकता नाही. तुम्ही ब्राउझर वापरता, ब्राउझरमध्ये ते तुम्ही स्प्रेडशीट ऑफ ॲप्लिकेशन ओपन करता, आणि तिथे तुम्ही जसं तुम्ही लिब्रे ऑफिस कॅल्क किंवा मायक्रोसॉफ्ट एक्सेल वापरता त्याच पद्धतीने ते गुगल स्प्रेडशीट वापरू शकता. हे उदाहरण आहे सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस. सो दिस इज वॉट इज कॉल्ड एज क्लाउड कम्प्युटिंग. नेक्स्ट इज डेटा ॲनालिटिक्स, DA. आता जो तुमच्याकडे डेटा सेट असतो, म्हणजे डेटा सेटचा अर्थ आहे की मोठ्या प्रमाणात डेटा असतो, तर त्या डेटावरती प्रोसेसिंग करून त्या डेटाचं ॲनालिसिस करणं, त्याचं कॅटेगरायझेशन करणं म्हणा, कुठल्या कुठल्या पद्धतीचा डेटा आहे, आणि या माध्यमातून काही निर्णय घेणं, कन्क्ल्युजन्स ड्रॉ करणं, कुठल्या पद्धतीची माहिती त्यामध्ये ठेवलेली आहे, कुठल्या पद्धतीच्या कॅटेगरीज त्यामध्ये आहेत, अशा पद्धतीने विथ द हेल्प ऑफ स्पेशलाइज्ड सिस्टीम्स अँड सॉफ्टवेअर, त्याला म्हणतात डेटा ॲनालिटिक्स. आता सद्यस्थितीमध्ये हा जो डेटा ॲनालिटिक्स आहे तो कमर्शियल ऑर्गनायझेशनमध्ये खूप प्रमाणात वापरला जातो, टू एनेबल ऑर्गनायझेशन्स टू मेक मोर इन्फॉर्म्ड बिझनेस डिसिजन्स. म्हणजे काय, तुम्हाला माहिती असेल की कस्टमरचा स्टडी केला जातो, मी कस्टमर
यूट्यूब से एक साधं उदाहरण देतो की तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीचे व्हिडिओज किंवा कुठल्या कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ क्वेरीज टाकता यूट्यूब मध्ये, त्यानुसार तुम्हाला ऑटोमॅटिकली व्हिडिओ रेकमेंडेशन्स मिळत जातात. हे काय आहे? डेटा ॲनालिटिक्स आहे. नेक्स्ट इज आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुम्ही अनेक मूवीज बघितला असाल आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की इंटेलिजन्स सद्यस्थितीमध्ये आपण म्हणतो की मानवाकडे आहे, परंतु डिव्हायसेसमध्ये सुद्धा मेकॅनिकल डिव्हायसेसमध्ये अशा पद्धतीचा विचार करण्याची क्षमता, हा जो इंटेलिजन्स आहे तो ठेवण्याचा प्रयत्न ज्या फील्डमध्ये केला जातो त्याला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सो इट इज द इंटेलिजन्स डिस्प्लेड बाय मशीन्स. आता हे कसं शक्य होतं की या ठिकाणी पुन्हा परत एकदा ज्या जो डेटा असतो मिळणारे सेन्सर्समधनं मिळणारी जी माहिती असते तिथं फास्ट प्रोसेसिंग करावं लागतं, त्यानुसार त्या प्रोसेसिंगमधनं जे काही रिझल्ट येतात त्यानुसार डिसिजन घेतले जातात. सो एनी डिवाइस दॅट परसिव्ह्स इट्स एन्व्हायरमेंट अँड टेक्स ॲक्शन्स दॅट मॅक्झिमाइज इट्स चान्स ऑफ सक्सेसफुली अचीविंग इट्स गोल्स. सो दॅट इज वॉट इज कॉल्ड ॲज इंटेलिजंट एजंट्स. म्हणजे या ठिकाणी एखादा रोबो तुम्ही कल्पना करू शकता की जो त्या एन्व्हायरमेंटचा स्वतः अभ्यास करतो आणि कोणाचीही मानवी हेल्प न घेता त्या ठिकाणी तो चालू शकतो. जिने असेल तर जिन्यावरती चढू शकतो, एखादा अडथळा असेल त्याला तो टाळून जाऊ शकतो, तो स्वतःच निर्णय घेतो. कशावरनं? जे त्याला सेन्सरच्या माध्यमातून समोर दिसतंय, जी माहिती त्याला मिळते त्याचा वापर करून त्याच्यावरती प्रोसेसिंग करून. नेक्स्ट इज मशीन लर्निंग. तुम्हाला माहिती आहे की गुगल फोटोज नावाचं ॲप तुम्ही मोबाईलमध्ये वापरत असाल की ज्यामध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीच्या कुठे जे फोटो जर प्रेझेंट केलात तर कुठल्या पद्धतीची तुम्हाला माहिती एखाद्या माणसाचं सगळे फोटो तुम्ही शोधू शकता. एखाद्या विशिष्ट ठिकाणी काढलेले फोटोज तुम्ही सगळे सॉर्ट करून घेऊ शकता किंवा बघू शकता. हे सगळं का शक्य होतं? कारण त्या अशा पद्धतीचा जो इमेज डेटा आहे ते प्रोसेस